we have been given 2,160 crore approximately water resource बाकीचे plus 300 crores extra साधारण ट्रान्सपोर्ट 280. माझ्या माहितीप्रमाणे जो रिक्रुटमेंट प्रोसेस आमचो चल्ला त्या खातीर ते सरप्लस बजेट करचेच पडटलें, कारण रिक्रुटमेंट प्रोसेस जर आमचो कंप्लीट जालो जाल्यार ताका प्रोविजन करचें पडटा. ते प्रोविजन म्हणजे तकलेक धरून काडटा. खाणे बंद असल्याचा काय परिणाम झाला एका बजेट? खाणी बंद केला त्याचा परिणाम मॅक्झिमम झालेला आहे, कारण 150 सॉरी 1,350 कोटी जो रेव्हेन्यू आमचो येतालो तो स्टॉप जाला आणि त्या खातीर ताजो इम्पॅक्ट बाकीच्या हातूंतल्यान जो टोटल रेव्हेन्यू साधारण 3,500 कोटी येता तो बंद जाला. Are you happy with this budget? Definitely. In this situation, मुख्यमंत्री जे काम करता ते खूप बरें आसा आनी बजेट इज ऑल्सो गूड, कारण इलेक्शन मुखार दवरून ताणें हें बजेट केल्लें ना. ताणें पारंपारीक ताणें जे सुखसोयी दुसऱ्याक दिवपाक जाय तो लक्षात दवरून हें बजेट. अंतरिम बजेटमुळे गेल्या वर्षी अंतरिम झालं, यावर्षी अंतरिम, त्याचा काय परिणाम होतोय का विकास कामात? त्याचा परिणाम तसा काही होत नाही. 5 महिन्यानंतर परत एकदा आमची असेंब्ली येते आणि त्या असेंब्लीला परत आम्ही डिसिजन घेतो. सर, कोऑपरेटिव्ह क्षेत्राला सगळ्यात कमी बजेट त्याचं काय कारण? 5 महिन्यात आम्ही रिव्ह्यू घेऊ शकतो आणि त्यानंतर पुढं परत पाहिजे ते करू शकतो.